श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. नाना पटोलेंच्या या मुद्द्यापासूनच मी सुरुवात करतो की ते म्हणाले की यांना बसमधून राहणं कुठे, त्यांचं जेवण, ते येणार कसे, आणि त्यामुळे ज्या पार्टीला आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना आणि आमदारांना सांभाळता येत नाही म्हणून तर मतं फुटतात. आणि आता 10 वाजता मतदान सुरू झाल्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सगळ्या आमदारांचं मतदान होईल आणि 70% जास्त मतं मिळून एनडीएच्या उमेदवार द्रौपदी मुर्मूची विजय होईल. दादा, आता 70% तुम्ही म्हणतायत की मतदान होईल, मात्र महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मतदानाचा प्रयत्न केला जातो. विश्वासाचा ठराव असेल या राज्यसभेची निवडणूक असेल, विधान परिषद असेल, त्यापेक्षा मतं जास्त मिळतील का, असा विश्वास आहे का? 100% हा विश्वास आहे. याचं कारण राज्यसभेला शिवसेना बरोबर नव्हती तरी सुद्धा 10 मतं जास्त पडली. त्याच्यानंतर विधान परिषदेला शिवसेना बरोबर नव्हती तरीही 22 मतं जास्त मिळाली. आणि आता शिवसेना बरोबर आहे, शिवसेना BJP मिळून ही 22 मतं जी जास्त मिळाली त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त मिळतील. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि देवेंद्रजी हे म्हणतात की 200 क्रॉस करू. माझं म्हणणं आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त क्रॉस करू, कारण यशवंत सिन्हाजींसाठी इथे प्रचार, भेटीगाठी, बैठका, यशवंत सिन्हाजींचा प्रवासही रद्द झाला आणि त्यामुळे कोणाला फार इंटरेस्ट आहे त्यांच्या कॅन्डिडेटमध्ये असं मला वाटत नाही. आणि म्हणूनच आत्ताच ही टोटल उद्धवजीने पाठिंबा घोषित केल्यामुळे 182 होतं, तर 200ला 18 कमी आहे. आणि मी तो जो राज्यसभा विधान परिषद इतिहास सांगितला तो रिपीट होणार आहे आणि त्यामुळे 200 काय त्याच्यापेक्षा खूप जास्त हे जे राहिलेले अपक्ष पण सोबत येतील असं वाटतंय का? कारण की काही अपक्ष तर अगोदरच आले होते, मात्र बाकीचे जे काही राहिलेले अपक्ष ते सोबत येतील, त्यामुळे हा 200चा आकडा पार होईल की राष्ट्रवादी आणि काँग्रेसची मतं फुटतील. मी म्हटलं तसं जे कोणी मागच्या वेळेला विश्वासदर्शक ठराव आणि विधानसभा अध्यक्षाच्या निवडणुकीला नव्हते ते सुद्धा गुप्त मतदान असल्यामुळे स्वतःच्या सत्सद विवेकबुद्धीला स्मरून देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आदिवासी महिला, आदिवासी सुशिक्षित महिला, आदिवासी राजकारणामधलं प्रशासनातला अनुभव असणारी महिला राष्ट्रपती होणार असल्यामुळे स्वतःच्या सत्सद विवेकबुद्धीला स्मरून उरली सुरली मतं सुद्धा एनडीएला पडतील असं मला विश्वास आहे. हिंदी में जानना चाहिए, नाना पटोले ने जिस तरह से आरोप लगाया कि आप बस में पूरे के विधायकों को लाना पड़ रहा है. राणा पटोले जी ने आरोप लगाया कि इनके MLAs को बस में लाना पड़ता है. भारतीय जनता पार्टी अपनी पार्टी एक फैमिली मानती है, परिवार मानती है. परिवार के हर सदस्य की, वो बीमार है तो कैसे पहुँचे, उनकी यहाँ रहने की व्यवस्था है कि नहीं, खाने की व्यवस्था है कि नहीं, विधान भवन में कैसे पहुँचेंगे, ऐसी अपने कार्यकर्ताओं की, नेताओं की, विधायकों की चिंता करने वाली पार्टी होने के कारण हमने सबको इकट्ठा बुलाया. जब इकट्ठा बुलाते हैं तो स्वाभाविक रूप से सामने आता है कि 1-2 MLA नहीं है, कहाँ है, बीमार है, चलो लाने की व्यवस्था करो. तो उनको अपने पार्टी में ऐसे परिवार के रूप में एक दूसरे की पूछताछ करने की, व्यवस्था करने की आदत नहीं है, इसलिए उनको ऐसा लगता है. लेकिन ये हमारा कल्चर ही है. 200 से ज्यादा वोट मिलेंगे, 200 से ज्यादा की वोट के दावे कर रहे हैं, क्या लगता है? अरे दोन्ही मुक्ता टिळक तर निघाल्या 1 तासापूर्वी नाही, 1.5 तासापूर्वी त्यांनी लोणावळा क्रॉस केलं होतं, म्हणजे आमच्या आधी ते पोहोचतील असं दिसतंय. आणि लक्ष्मण भाऊंच्या बाबतीमध्ये यावेळेला थोडं त्यांना ॲडमिट करावं लागलंय. डॉक्टर सकाळी सांगतायत काय करायचं. सुदैवाने वोटिंग 5 पर्यंत आहे, बघू. 200 से ज्यादा के 200 से ज्यादा वोट मिलेंगे, 200 से भी खूब भारी वोट मिलेंगे, क्योंकि अब ये टोटल नेचुरली 182 बनती है. अब इस 182 में सिर्फ 18 ही जोड़ने हैं. लेकिन नाना पटोलेंच्या या मुद्द्यापासूनच मी सुरुवात करतो की ते म्हणाले की यांना बसमधून राहणं कुठे, त्यांचं जेवण, ते येणार कसे, आणि त्यामुळे ज्या पार्टीला आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना आणि आमदारांना सांभाळता येत नाही म्हणून तर मतं फुटतात. आणि आता 10 वाजता मतदान सुरू झाल्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सगळ्या आमदारांचं मतदान होईल आणि 70%पेक्षा जास्त मतं मिळून
NDAच्या उमेदवार द्रौपदी मुर्मूची विजयी होती. दादा मात्र 70% तुम्ही म्हणतायत की मतदान होईल, मात्र महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मतदानाचा प्रयत्न केला जातोय. विश्वासाचा ठराव असेल या राज्यसभेची निवडणूक असेल, विधान परिषद असेल, त्यापेक्षा मतं जास्त मिळतील का, असा विश्वास आहे का? 100% हा विश्वास आहे. याचं कारण राज्यसभेला शिवसेना बरोबर नव्हती तरी सुद्धा 10 मतं जास्त पडली. त्याच्यानंतर विधान परिषदेला शिवसेना बरोबर नव्हती तरीही 22 मतं जास्त मिळाली आणि आता शिवसेना बरोबर आहे. शिवसेना BJP मिळून ही 22 मतं जी जास्त मिळाली त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त मिळतील. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि देवेंद्रजी हे म्हणत आहेत की 200 क्रॉस करू. माझं म्हणणं आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त क्रॉस करू, कारण यशवंत सिन्हाजींसाठी इथे प्रचार, भेटीगाठी, बैठका, यशवंत सिन्हाजींचा प्रवासही रद्द झाला आणि त्यामुळे कोणाला फार इंटरेस्ट आहे त्यांच्या कॅन्डिडेटमध्ये असं मला वाटत नाही. आणि म्हणूनच आत्ताच ही टोटल उद्धवजीने पाठिंबा घोषित केल्यामुळे 182 होतं, तर 200ला 18 कमी आहे. आणि मी तो जो राज्यसभा विधान परिषद इतिहास सांगितला तो रिपीट होणार आहे आणि त्यामुळे 200 काय त्याच्यापेक्षा खूप जास्त बाकीचे राहिलेले अपक्ष पण सोबत येतील असं वाटतंय का? कारण की काही अपक्ष तर अगोदरच आले होते, मात्र बाकीचे जे काही राहिलेले अपक्ष ते सोबत येतील, त्यामुळे हा 200चा आकडा पार होईल की राष्ट्रवादी आणि काँग्रेसची मतं पोहोचतील. मी म्हटलं तसं जे कोणी मागच्या वेळेला विश्वासदर्शक ठराव आणि विधानसभा अध्यक्षाच्या निवडणुकीला नव्हते ते सुद्धा गुप्त मतदान असल्यामुळे स्वतःच्या सत्सद विवेकबुद्धीला स्मरून देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आदिवासी महिला, आदिवासी सुशिक्षित महिला, आदिवासी राजकारणामधलं प्रशासनातला अनुभव असणारी महिला राष्ट्रपती होणार असल्यामुळे स्वतःच्या सत्सद विवेकबुद्धीला स्मरून उरली सुरली मतं सुद्धा NDAला पडतील असं मला विश्वास आहे. दादा हिंदी में जानना चाहिए, नाना पटोले ने जिस तरह से आरोप लगाया कि आप बस में पूरे के विधायकों को लाना पड़ रहा है. राणा पटोले जी ने आरोप लगाया कि इनके MLAs को बस में लाना पड़ता है. भारतीय जनता पार्टी अपनी पार्टी एक फैमिली मानती है, परिवार मानती है. परिवार के हर सदस्य की, वो बीमार है तो कैसे पहुँचे, उनकी यहाँ रहने की व्यवस्था है कि नहीं, खाने की व्यवस्था है कि नहीं, विधान भवन में कैसे पहुँचेंगे, ऐसी अपने कार्यकर्ताओं की, नेताओं की, विधायकों की चिंता करने वाली पार्टी होने के कारण हमने सबको इकट्ठा बुलाया. जब इकट्ठा बुलाते हैं तो स्वाभाविक रूप से सामने आता है कि 1-2 MLA नहीं है, कहाँ है, बीमार है, चलो लाने की व्यवस्था करो. तो उनको अपने पार्टी में ऐसे परिवार के रूप में एक दूसरे की पूछताछ करने की, व्यवस्था करने की आदत नहीं है, इसलिए उनको ऐसा लगता है. लेकिन ये हमारा कल्चर ही है. 200 से ज्यादा वोट मिलेंगे, 200 से ज्यादा की वोट के दावे कर रहे हैं, क्या लगता है? अरे दोन्ही मुक्ता टिळक तर निघाल्या 1 तासापूर्वी नाही, 1.5 तासापूर्वी त्यांनी लोणावळा क्रॉस केलं होतं. म्हणजे आमच्या आधी ते पोहोचतील असं दिसत आहे. आणि लक्ष्मण भाऊंच्या बाबतीमध्ये यावेळेला थोडं त्यांना ॲडमिट करावं लागलं आहे. डॉक्टर सकाळी सांगतायत काय करायचं. सुदैवाने वोटिंग 5 पर्यंत आहे, बघू. 200 से ज्यादा की 200 से ज़्यादा वोट मिलेंगे, 200 से भी खूब भारी वोट मिलेंगे, क्योंकि अब ये टोटल नेचुरली 182 बनती है. अब इस 182 में सिर्फ 18 ही जोड़ने हैं. लेकिन राज्यसभा में 10 से ज़्यादा वोट मिलेंगे, तो अभी भी ज़्यादा मिलेगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.